भारतीय रेल टपाल सेवा अधिवेशन अंदू गोंयांत जातले। ह्या अधिवेशनाक देशभरांतल्यान कमीत कमी 500 प्रतिनिधी हजर रावतले असो विश्वास आयोजकांक आसा। मुळगांवां हे अधिवेशन जातले। मुळगांवच्या धाकटी वनदेवी सभाघरात येता त्या शुक्रारा 5 एप्रिलाक ह्या अधिवेशनाचे उक्तावण जातले। 3 दीस हे अधिवेशन चलतले। ह्या अधिवेशनात केंद्र सरकारचे नवीन निवृत्ती योजनेचेर चर्चा जातली अशी माहिती अखिल भारतीय रेल टपाल सेवा संघटनेचे सरचिटणीस त्रिलोक टंडन हांणी दिली। त्रिलोकी टंडन, जनरल सेक्रेटरी भारतीय यूनियन, भारतीय आरएमएस एंड एमएमएस एम्प्लॉइज यूनियन, मेल गार्ड एंड एमटीएस, नई दिल्ली से आए हैं। यहाँ गोवा की इस धरती पर पहली बार अखिल भारतीय अधिवेशन 16वां अखिल भारतीय अधिवेशन हो रहा है 5, 6, 7 तारीख, जिसमें पूरे हिंदुस्तान से लगभग 500 से 600 आदमी आ रहे हैं। जो हम लोगों की मेन मांग है, न्यू पेंशन स्कीम के मेन मुद्दा है, जो इस अधिवेशन में उठा करके माननीय वित्त मंत्री और प्रधानमंत्री तक पहुंचाया जाएगा। ये मुद्दा, ये हमारा अखिल भारतीय अधिवेशन का मुख्य मुद्दा है। जगन्नाथ कणेरी, महाराष्ट्र सर्कल, महाराष्ट्र आणि गोवा सर्कलचा मी सर्कल सेक्रेटरी आहे। यामध्ये हे जे 16वं अखिल भारतीय अधिवेशन हे गोव्यामध्ये जे संपन्न होत आहे, याच्यामागची एकच भूमिका अशी होती की संपूर्ण देशामधील लोक या गोवा भूमीमध्ये यावं, गोव्याचं जे पारंपरिक जे गोष्टी आहेत त्या लोकांना कळाव्यात, तसंच आपल्या या संघटनेचं या गोवा परिसरामध्ये गोवा रिजनमध्ये काहीतरी काम आपलं आहे हे दाखवण्यासाठी आणि लोकांना या प्रदेशाची माहिती होण्यासाठी हे एकमेव इथे आम्ही साध्य केलेलं आहे। इकडे कंडक्ट करण्याची भूमिका जी आमची आहे तीच आहे आणि ह्या आज हे जे पावनभूमीमध्ये आपण हे फंक्शन घेणार आहोत आम्ही, तर याच्यासाठी समस्त गोवेकरांना आमची विनंती आहे की तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।